हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण इंग्लिश व्याकरणाचा जिल्हा निवड समिती ठाणे तलाठी पदाकरता जी 2016ला प्रश्नपत्रिका घेण्यात आलेली आहे त्या जिल्ह्यांची या ठिकाणी आपण 25 क्वेश्चन बघणार आहोत. आपण आत्तापर्यंत 2016 साली जी तलाठी भरती झाली होती याच्या जवळजवळ ही 10वी प्रश्नपत्रिका आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या आपण या ठिकाणी बघितल्या आहे, जसं की चंद्रपूर आहे, त्यानंतर अहमदनगर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, त्यानंतर या ठिकाणी यवतमाळ जिल्हा पण घेतला आहे, अमरावती जिल्हा पण घेतलेला आहे. तुम्हाला जर त्या सर्व प्रश्नपत्रिका बघायच्या असतील तलाठी भरतीच्या आगामी काळात होणाऱ्या तलाठी भरतीसाठी, तर इंग्लिश ग्रामरची प्लेलिस्ट नक्की चेक करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका मिळून जातील मराठीमध्ये स्पष्टीकरणासहित. चला पहिला प्रश्न बघूयात. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आणि इथे शब्द तुम्हाला दिलेला आहे अडल्ट्रेशन. तर आपल्याला ह्या शब्दाचं अल्टरनेटिव्ह मिनिंग सांगायचं आहे. आधी याचा तुम्हाला मी मराठीमध्ये अर्थ सांगते. तर याचा मराठीमध्ये अर्थ होतो भेसळ. भेसळ अशी एखादी वस्तू किंवा पदार्थ. तर यासाठी बघा मिनिंग पहिला दिलेला आहे व्हॉलेंटरी ऑफर, मेकिंग इम्प्युअर, बिकमिंग अडल्ट आणि लेस इन वेट. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर यासाठी पर्याय क्रमांक 2 मेकिंग इम्प्युअर म्हणजेच एकदम खराब क्वालिटीचं असे इथे हा अल्टरनेटिव्ह मिनिंग होईल. नेक्स्ट सेंटेन्स बघा. आयडेंटिफाय द टेन्स ओळखायचा आहे. आणि सेंटेन्स बघा, शी वॉज अ ग्रीडिंग वीट इन टू फ्लॉवर. बरोबर आहे का? आणि हे बघा तुमच्या लक्षात आलं असेल वॉज आहे आणि या ग्राइंडला काय लागलेलं आहे, ING लागलेलं आहे. तर हे कोणत्या टेन्सचं होणार आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्स. बरोबर आहे का? इथे व्हीला काय लागलेलं आहे, ING लागलेला आहे. त्यानंतर वॉज आहे. तर ही जी रचना आहे ही पास्ट कंटिन्यू टेन्सची असते. नेक्स्ट बघूयात. इथे अँटोनिम्स सांगायचा आहे तुम्हाला शब्दाचा. करेक्ट द अँटोनिम्स ऑफ ॲव्हरेटिव्ह. आणि याचे पर्याय बघा, फ्युटल, जॉयफुल, सक्सेसफुल आणि नन ऑफ दिस. तर याचं तुम्हाला जर मराठीमध्ये आधी याचा अर्थ कळाला असेल तर बघा. तर याचा अर्थ होतो यशस्वी, अयशस्वी, अपयशी असा होणार आहे. आणि याचे अँटोनिम्स विचारलेला आहे आपल्याला. तर त्याचे अँटोनिम्स काय होणार आहे? सक्सेसफुल म्हणजेच यशस्वी असं होणार आहे. त्यानंतर प्लुरल फॉर्म विचारायचा आहे आपल्याला. थिव्सचा प्लुरल फॉर्म हा आपल्या एक स्पेशल व्हिडिओ केला होता मी, ज्यामध्ये की जे परीक्षेत मोस्टली हार्ड लेवलची क्वेश्चन आहेत, प्लुरल फॉर्म आहे, नंबर्स आहेत. तर त्यामध्ये हा प्रश्न झालेला आहे. मुलं पहिल्यापासून सबस्क्रायबर जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला याचं नक्कीच उत्तर येणार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर तुम्ही बघू शकता इथे कसे प्रश्न विचारण्यात येत आहेत. तर आपण एक व्हिडिओ हा प्रश्नपत्रिकेचा टाकतो PYQ प्रिव्हियस इयरचा, आणि एक व्हिडिओ आपण या ठिकाणी टॉपिक वाईज घेत आहोत, जेणेकरून जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा ज्यांचे टॉपिक वाईज सिलेबस झालेला नाही अशासाठी ते व्हिडिओ उपयोगाचे आहेत. आणि असेही काही सबस्क्रायबर आहेत की ज्यांचा पूर्ण इथे सिलेबस झालेला आहे आणि त्यांची रिव्हिजन चालू आहे, ज्यांना की PYQ सोडवायचे आहेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पेपर सोडवायचे आहेत, त्यांच्यासाठी हा एक दुसरा व्हिडिओ उपयोगाचा ठरतो. चला तर पुढचा प्रश्न बघा. पिक आउट द करेक्ट सेंटेन्स फ्रॉम द फॉलोइंग. आणि इथे पहिल्यांदा आपण सेंटेन्स बघूयात. 10 miles आर ए लॉंग डिस्टन्स. तर हे तुम्हाला या ठिकाणी आहे ना 2-3 प्रकारे वापरून दाखवलेलं आहे बघा. आर आहे, इथे वेअर आहे, म्हणजे हे तुम्हाला वापरायचं आहे V3 वर्ण. तर या ठिकाणी बघा योग्य वाक्य होणार आहे. तर इथे बघा 3 नंबरचं असणार आहे. 10 miles इज ए लॉंग डिस्टन्स. आता तुम्ही म्हणाल की इथे एस लागलेला आहे, बरोबर आहे का? तर ज्या ठिकाणी जर यस किंवा ES जर लागलेला असेल तर हेल्पिंग वर्ब हे सिंग्युलर फॉर्ममध्ये येतं, इथं प्लुरलमध्ये येणार नाही आहे. नाही तर आपण काय म्हणणार आहात इथे? तर बघा याचं उत्तर तुम्ही पर्याय क्रमांक 1 कराल. 10 miles आर ए लॉंग डिस्टन्स. तर असं होत नाही. तर त्याचं जे हेल्पिंग वर्ब आहे हे कसं पाहिजे? या ठिकाणी एकवचनी असायला हवं आहे. म्हणून इथे काय वापरतो आपण? इज घेणार आहोत. जर इथे हे VS किंवा ES लागलेला असला तर. नेक्स्ट बघा. स्पॉट द एरर इन द फॉलोइंग सेंटेन्स. तुम्हाला एरर सांगायचे आहे. एरर डिटेक्शनचा क्वेश्चन्स आहे हा. आणि सेंटेन्स बघूयात. लस्ट फॉर वेल्थ ॲज अ वॉज अ लक्ष्मन्स चीफ ट्रेट ऑफ अ कॅरेक्टर्स. तर यामध्ये बघा कोणतं असणार आहे स्पॉट द एरर. तर या ठिकाणी बघा ऑफ कॅरेक्टर हा जो इथे शेवट दाखवलेला आहे, तर या ठिकाणी ऑफ येणार नाही, बाय कॅरेक्टर असं येणार आहे. तर हे या ठिकाणी प्रिपोजिशनची
एरर डिटेक्शन आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी अधिक तुम्ही काय करा, या ठिकाणी सराव करा, जेणेकरून तुम्हाला मी हे सेंटेन्स बघितले लगेच लक्षात येतं. पुढचं बघा, द करेक्ट सेंटेन्स फॉर्म ऑफ द फॉलोइंग. तर या प्रकारचा जो प्रश्न आलेला असतो ना, तर हा प्रश्न एक तर तुम्हाला हा टेन्स वाईज असतो किंवा त्यामध्ये सिंग्युलर प्लुरल फॉर्मची वाक्यरचना घेतलेली असते. तर ही जी प्रकार आहे हे TCS पॅटर्नने म्हाडा भरतीमध्ये विचारलेले आहेत. बरोबर आहे का? पॅरेग्राफ डिटेक्शन तुम्हाला इथे 4 सेंटेन्स देतात आणि ते तुम्हाला ABCD वाईज म्हणजे इथे पॅरेग्राफ तयारण्याच्या स्वरूपामध्ये इथे वापरायला लावतात. तोच फॉर्मॅट आहे, फक्त इथे तुम्हाला छोटी सेंटेन्स आहेत. तर TCS पॅटर्नने त्याचं रूपांतर फक्त पॅरेग्राफमध्ये केलेलं आहे. पॅरेग्राफच्या सेंटेन्समध्ये, सेंटेन्स तिथं लेंथी होतात. तर याची ही प्रॅक्टिस असू द्या. तर या ठिकाणी बघा, द लास्ट ट्रेन गोज टू कल्याण देअर इज अ गोईंग टू लास्ट ट्रेन टू कल्याण. या पद्धतीने आपण कधीच घेत नाही. इथे देअर हे काय आहे, सर्वात शेवटी आहे वाक्यात, त्यामुळे हे वाक्य एलिमिनेशनला जाईल. त्यानंतर पुढचं बघा, देअर इज अ गोईंग द लास्ट ट्रेन टू कल्याण, ही आपण वापरत नाही. फ्रॉमपासून वाक्याची सुरुवात ही होत नाही. तर इथे बघा 4 नंबरचं वाक्य बरोबर आहे, देअर गोज द लास्ट ट्रेन फॉर कल्याण. तर हे सेंटेन्स योग्य आहे फॉर्मॅटनुसार. त्यानंतर चूज अ करेक्ट क्वेश्चन टॅग. जुने विद्यार्थी असाल तर तुम्हाला माहिती आहे क्वेश्चन टॅगवरती स्पेशल व्हिडिओ झालेला आहे. नव्याने सबस्क्राईब केला असेल तर नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला टॉपिक वाईज व्हिडिओ भेटून जातील. त्याला याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. वी हॅव रिसिव्ड ऑल द असाइनमेंट. तर हॅव आहे, याला काय लावतो आपण क्वेश्चन टॅगमध्ये, NT लावतो आणि वी जशाच्या जसं घेऊन शेवटी क्वेश्चन मार्क देतो. इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. नेक्स्ट बघा, ही वर्क विथ अ सिंगल माइंडेड डिओशन फाइंड ॲडजेक्टिव्ह इन द सेंटेन्स. ॲडजेक्टिव्ह वापरायचा आहे वाक्यामध्ये. पर्याय बघा, सिंगल माइंडेड आणि नन. तर याच्यामध्ये वाक्यामध्ये काय असणार आहे, ॲडजेक्टिव्ह सिंगल असणार आहे. सोपे प्रश्न आहेत, त्याचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आहे, तुम्ही स्वतः हे करू शकता. त्यानंतर इडम अँड फ्रेज विचारलेले आहेत आणि तुम्हाला इथे नवीन इडम्स आलेली आहे. ए मेअर नेस्ट. तर याचं जे मिनिंग होतं, हे मिनिंग होतं मूर्खपणा असणे. तर याचे पर्याय बघूयात आपण. टू बी ए ग्रेटली ट्रबल्ड बाय, टू बी इग्नोर, टू मेक ॲन ॲब्स्युअर्ड डिस्कवरी, टू एस्केप विदाऊट पनिशमेंट. तर याचं योग्य उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 3, जे की टू मेक ए ॲब्स्युअर्ड डिस्कवर. पुढचा प्रश्न बघूयात. एक म्हण दिलेली आहे इंग्लिशमधली, तुम्हाला प्रोवर्ब आहे, ती कंप्लीट करायची आहे. द क्राय ऑफ अ डॉग इज अ बार्क, द क्राय ऑफ अ डिअर इज अ डॅश डॅश. काय असणार आहे, तर या ठिकाणी आहे बिलो. नेक्स्ट बघा, चूज द फेमिनिज ऑफ जेंडर ऑफ फॉक्स. फेमिनिज सर्वांना माहिती असणार आहे, काय आहे फॉक्सचं, VXL. पर्याय क्रमांक 1. त्यानंतर अपोजिट मिनिंग घ्यायचा आहे शब्दाचा. इथे शब्द बघा, या ठिकाणी चिड. तर याचा मराठीत मिनिंग होतो चिडणे. याच्या अपोजिट काय असणार आहे, फ्रेज, फिअर, क्रिटिसिझ आणि हायफेअर. तर हे याचा अपोजिट मिनिंग होतो या ठिकाणी स्तुती करणे. पर्याय क्रमांक 1. त्यानंतर या ठिकाणी डिग्रीचा क्वेश्चन्स आहे. करेज इज अ मॅन्स शुअरेस्ट विपन इन अ डेंजर. शुअरेस्ट म्हणलेला आहे, EST लागलेला आहे याच्यामध्ये V मध्ये बरोबर. तर याचं उत्तर योग्य काय आहे, पर्याय क्रमांक 1. सुपरलेटिव्ह डिग्रीचं उदाहरण आहे हे. इथं पर्यायामध्ये तुम्हाला कंपॅरेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे आणि नन हा पर्याय आहे. पुढचा बघूयात. या ठिकाणी एक्सप्रेशन दिलेलं आहे तुम्हाला, ब्लॅक शीप रेफर टू. तर हे बघा, ए शीप विथ अ ब्लॅक हेअर असणार आहे का, हे अजिबात नाही. ए शीप विदाऊट नो हेअर अजिबात नाही. एलिमिनेशननी कसं सोडवायचं मी तुम्हाला सांगते. त्यानंतर बघूयात, ए गुड फॉर नथिंग पर्सन, आणि हा होऊ शकतो. आणि 14ही एक बघूयात, ए ऑल राऊंडर पर्सन. ए ब्लॅक शीप, तर याचा अर्थ होतो वाईट असा माणूस. ए गुड फॉर नथिंग पर्सन. पर्याय क्रमांक 3. त्यानंतर सिनोनिम्स विचारलेला आहे आणि शब्द आहे ऑक्झिलरी. तर याचं तुम्हाला उत्तर माहितीच असणार आहे. ऑक्झिलरी म्हणजे काय, सहाय्यक. तर याच्या सिनोनिम्स काय येणार आहे,
सबसिडरी, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट बघूयात, करेक्ट सिनोनिम्स आहे ग्रिगॅरियस. तर याचा इथे बघा मिनिंग काय होतं, तर सोशिएबल म्हणजे सामाजिक, असं सिनोनिम्स विचारलेला आहे आपल्याला, सामाजिक. त्याच्यानंतर ना पुढचा प्रश्न बघूयात 18 नंबरचा, सोशल मेलडी रेफर टू पॉप्युलेशन ग्रोथ, पॉवर्टी आणि नन ऑफ अबाव. तर याचं काय उत्तर असणार आहे, पॉवर्टी म्हणजेच गरिबी, असं सामाजिक आजार, असं इथे मिनिंग होईल त्याचा. 19 नंबरचा प्रश्न बघा, चूज द करेक्ट विच द बेस्ट एक्सप्रेशन विथ द मिनिंग ऑफ द गिवन वर्ड. इंडोलेन्स याचा मिनिंग आपल्याला सांगायचा आहे. तर इंडोलेन्सचा मिनिंग होतो या ठिकाणी आळशी, आळशी व्यक्ती असणे किंवा आळशीपणा. तर याचा योग्य काय असणार आहे, लेझिनेस, इथे एन पाहिजे, तर हा पर्याय क्रमांक 2 होईल. त्यानंतर सिनोनिम सांगायचा आहे पॅटर्नल. पॅटर्नलचा इथे मिनिंग होतो पितृत्व किंवा पित्र. तर हे आहे बघा रिलेटेड टू फादर, म्हणजे वडिलांकडनं आलेलं, असं आपण इथे मिनिंग घेऊयात, म्हणून रिलेटेड टू फादर. त्याच्यानंतर गिव द सिनोनिम्स आहेत डिशी, डॅशिंग, शोविंग, सेक्शुअली अट्रॅक्टिव्ह, ए कंटेनर ऑफ अ कुकिंग राईस. अजिबात होणार नाही, हे तिन्ही पर्याय अजिबात मिनिंगफुल नाही आहे. तर याचं इथे मिनिंगफुल एकच आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक 3, सेक्शुअली अट्रॅक्टिव्ह, पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट बघूयात, अँटोनिम्स सांगायचा आहे तुम्हाला या ठिकाणी. प्रिकॅरियस याचा मिनिंग सांगायचा आहे. तर याचा मिनिंग बघूयात, पर्याय क्रमांक 3, सेफ, म्हणजेच या ठिकाणी सुरक्षित असणे. खूप छान प्रश्न आहेत, अशाच प्रश्नांचा सराव करा अधिकाधिक. इथं बघा तुम्हाला सिनोनिम्स अँटोनिम्स दिलेले आहेत, त्यानंतर इडम फ्रेज आहेत, ग्रामरचे रूल्स आहेत. तर याचा सराव करा. जुन्या ह्या प्रश्नपत्रिका तुम्ही वेळ असेल तुमच्याकडे तर नक्की लिहून ठेवा आणि डबल रिपीट याचा करत चला. नेक्स्ट बघूयात ही शेवटचे 3 प्रश्न. चूज द करेक्ट कन्स्ट्रक्शन. आता इथे सेंटेन्स आपल्याला दिलेलं आहे ओळींचं, ते आपल्याला रचनात्मक बघायचं आहे कसं आहे. आय एन्जॉय टू प्ले गोल्फ, आय एन्जॉय प्लेईंग गोल्फ, आय एन्जॉय टू हॅव अ प्ले गोल्फ असं घेत नाही. आय एम एन्जॉईंग प्लेईंग गोल्फ, एन्जॉईंग आय एन जी हे डबल होत नाही, निघून जातं. आय एन्जॉय प्लेईंग गोल्फ हेही होणार नाही, कारण प्लेईंग हे खेळ आहे आणि तो दाखवण्यासाठी आपल्याला इथे प्रिपोजिशन वापरावे लागणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 येईल, आय एन्जॉय टू प्ले गोल्फ. नेक्स्ट बघूया 24 नंबरचा, मेनी ए मॅन डॅश डॅश फॉर हिज अ कंट्री. 24 नंबरचा प्रश्न आहे आणि हा आहे टेन्सवरती. मेनी ए मॅन हॅज डेड फॉर हिज कंट्री, हॅज डेड येणार आहे. नेक्स्ट बघूया शेवटचा, पीपल डॅश डॅश नॉट टेल लाईज, वूड, कुड, शूड आणि ऑट टू. तर हे आहे मॉडल ऑक्झिलरीचा क्वेश्चन, जो की आपण आता पाठीमागेच व्हिडिओ टाकला होता पाठीमागचाच. तर याचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पीपल वूड येणार आहे का, कुड येणार आहे का, शूड येणार आहे का, ऑट टू येणार आहे, हा प्रश्न तुमच्यावर सोडते मी. याचं उत्तर नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला जर अदर व्हिडिओ लागत असतील तलाठी भरतीसाठी आहे, झेडपी आहे किंवा सरळ सेवा भरतीसाठी, तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्मची मदतच होणार आहे. सर्वात प्रथम चॅनलची प्लेलिस्ट चेक करा किंवा होम पेजला व्हिजिट द्या आणि त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय ऑल व्हिडिओज अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.